रसिक हो, नमस्कार. 21व्या शतकामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये नवनवीन बदल होऊ लागलेत. फेसबुक, व्हॉट्सअप अशा वेगवेगळ्या माध्यमातून अनेक साहित्यिकांना व्यक्त होण्याची संधी मिळाली. या पार्श्वभूमीवरती अग्रणी प्रतिष्ठान देशिंग हरोली, राज कृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठान सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने कविता दयासागरच्या या ई कविता संग्रहाचं आज प्रकाशन होत आहे. या ई कविता संग्रहाचा संपादक या नात्याने प्रथमतः मी तुमचे हार्दिक स्वागत करतोय. कवी दयासागर बनणे एक आदर्श शिक्षक, हाडाचा कार्यकर्ता, साहित्य संमेलनं कशी भरवावीत याचा उत्तम आदर्श म्हणजे दयासागर बनणे. त्यांच्या नावावरती जवळपास 5 कविता संग्रह आहेत. अशा कविता क्षेत्रामध्ये एक वेगळं कार्य करणाऱ्या कविमित्राचा कविता संग्रह प्रकाशित व्हावा ही सर्वच मित्रांची अपेक्षा होती. म्हणूनच आम्ही आज कविता दयासागरच्या या कविता संग्रहाचं प्रकाशन करीत आहोत. साहित्य चळवळीवरती प्रेम करणाऱ्या सर्वच साहित्यिकांनी, रसिकांनी या ई कविता संग्रहाचं स्वागत करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च आपले स्वागत करतो. धन्यवाद. चांगली पेज पर्व या कविता संग्रहातील आजची कविता आहे. सर्व मंगलासाठी. रक्तात सळसळावी वीज असं बोललं पाहिजे. रक्तात सळसळावी वीज असं बोललं पाहिजे. भूकंपाने हादरावी धरती तसं काळीज हललं पाहिजे. रक्तात सळसळावी वीज असं बोललं पाहिजे. भूकंपाने हादरावी धरती तसं काळीज हललं पाहिजे. केले पाहिजेत मुक्यांचे बोल शब्दबद्ध. केले पाहिजेत मुक्यांचे बोल शब्दबद्ध. प्रत्येक धुमसत्या रक्तात उतरला पाहिजे एक बुद्ध. प्रत्येक धुमसत्या डोक्यात उतरला पाहिजे एक बुद्ध. धडपडत्या हातांना पाहिजे द्यायला आपला हात. धडपडत्या हातांना पाहिजे द्यायला आपला हात. अंधाराच्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्या देहाची पेटवावी वात. अंधाराच्या प्रत्येक कोपऱ्यात आपल्या देहाची पेटवावी वात. पेरलं तरच उगवतं, उगवतं म्हणून मिळते सावली. पेरलं तरच उगवतं, उगवतं म्हणून मिळते सावली. म्हणून डोळ्यात प्रत्येकाच्या आपण व्हायला पाहिजे माऊली. म्हणून डोळ्यात प्रत्येकाच्या आपण व्हायला पाहिजे माऊली. आपण व्हायला पाहिजे देश सांगली. कवितेचं शीर्षक उलघाल. दुःख वेदनेनं यावं जावं टिकली मारून. दुःख वेदनेनं यावं जावं टिकली मारून. जीन रोजच मढ किती कुढावर रडावं. भूक तहानेचा पेळ आतडी खरडावी. भूक तहानेचा पेळ आतडी खरडावी. पाने पाचोळा होतात मग फुटते पालवी. लपंडाव खेळे ऊन्ह तेही जाईलच असता. लपंडाव खेळे ऊन्ह तेही जाईलच असता. पाशानही पाझर तो खाव्या लागतात खस्ता. पाशानही पाझर तो खाव्या लागतात खस्ता. धग सोसावी प्रारंभी वाफ होऊन विरावे. वर्षा आत कोसळण्या सूर्यबिंबास झाकावे. फाळ दुःखाचा घुसून व्हावी उलघाल जरा. फाळ दुःखाचा घुसून व्हावी उलघाल जरा. सुख अंकुरांचा मग माती माळेल गजरा.
सुख अंकुरांचा मग माती माळेल गजरा. दुःख वेदनेनं यावं जावं टिकली मारून. दुःख वेदनेनं यावं जावं टिकली मारून. जिन रोजच मढ किती रडावं कुढावं किती रडावं कुढावं किती रडावं कुढावं. देशिंग सांगली. आजच्या कवितेचे शीर्षक आहे तळपत्या तलवारी. विश्वासाने गळे चिरतात सावध पोरी डसतात साप. विश्वासाने गळे चिरतात सावध पोरी डसतात साप. फुले फुलवणारे हातही घेतात बळी हजारो अश्राप. फुले फुलवणारे हातही घेतात बळी हजारो अश्राप. यांची इंद्रियेच आता टांगावीत उंच वेशीवर. यांची इंद्रिये छाटून आता टांगावीत उंच वेशीवर. अन लंपट देहांना फेकावे सुनामी लाटांच्या मध्यावर. झाड लावणाऱ्या हातांनीच झाडावर घाव घालावेत. झाड लावणाऱ्या हातांनीच झाडावर घाव घालावेत. ते हात काय कामाचे झोत भट्टीत फेकावेत. ते हात काय कामाचे झोत भट्टीत फेकावेत. ज्यांच्या आधाराने राहावे तेच खुडतात वेली. ज्यांच्या आधाराने राहावे तेच खुडतात वेली. त्यांना दाखवावे आसमान करावे सूर्याच्या हवाली. त्यांना दाखवावे आसमान करावे सूर्याच्या हवाली. ज्यांच्यावर विसंबावे तेच जेव्हा झडप घालतात. ज्यांच्यावर विसंबावे तेच जेव्हा झडप घालतात. त्याच काळातले अंकुर मग तळपणाऱ्या तलवारी होतात. त्याच काळातले अंकुर मग तळपणाऱ्या तलवारी होतात. तळपणाऱ्या तलवारी. माझ्या पहिल्या कवितेचं शीर्षक आहे असे पावसाने यावे. असे झुलत डुलत झिम्म पावसाने यावे. असे झुलत डुलत झिम्म पावसाने यावे. शुभ्र मोतियाचे थेंब अंगोपांगी मिरवावे. थेंब टपोरा झेलता यावा तरारून माळ. थेंब टपोरा झेलता यावा तरारून माळ. आणि साकळावे मनी तेज प्रफुल्ल आभाळ. झाडा वेलीवर यावा दव बिंदूंचा मोहर. दव बिंदूंच्या बिलोरी दिसो मातीला माहेर. दव बिंदूंच्या बिलोरी दिसो मातीला माहेर. भेगा भूमीच्या बुजाव्या चिंब हर्षाने भिजावे. भेगा भूमीच्या बुजाव्या चिंब हर्षाने भिजावे. दुःखा पल्याडले गाव मना मनात वसावे. दुःखा पल्याडले गाव मना मनात वसावे. असे पावसाने यावे नव चैतन्य घेऊन. असे पावसाने यावे नव चैतन्य घेऊन. आणि कोरड्या मनाची आणि कोरड्या मनाची यावी पाकळी फुलून. आणि कोरड्या मनाची यावी पाकळी फुलून. यावी पाकळी फुलून. व्यक्त हो शब्दातून. फुलांतून सुगंध मेघातून पाऊस. फुलांतून सुगंध मेघातून पाऊस. मातीतून अंकुर आगीतून ज्वाला. फुलातून सुगंध मेघातून पाऊस. मातीतून अंकुर आगीतून ज्वाला. तशी व्यक्त हो शब्दातून नको बाई नको जाऊस गुदमरून. तशी व्यक्त हो शब्दातून नको बाई नको जाऊन गुदमरून. बोल बाई बोल हल्ला बोल. बोल बाई बोल हल्ला बोल. काळीज कळांच्या उतरंडीचा जाऊ दे तोल. काळीज कळांच्या उतरंडीचा जाऊ दे तोल. कोसळ बाई कोसळ संततधार कोसळ. कोसळ बाई कोसळ संततधार कोसळ. आतली काळी छाया अश्रूमधून ओघळ. आतली काळी छाया अश्रूमधून ओघळ. फुंकर दे निखाऱ्यावर पेटू दे काळीज कुंड. फुंकर दे निखाऱ्यावर पेटू दे काळीज कुंड. सूर्यतेज मशाल पाहून मागे सरेल व्यवस्था झुंड. सूर्यतेज मशाल पाहून मागे सरेल व्यवस्था झुंड. श्वास मोलाचे शब्द पेर.
श्वास मोलाचे शब्द पेर दडपून जाणार नाहीस. श्वास मोलांचे शब्द पेर दडपून जाणार नाहीस. नाहीतर दिसून कळणार नाहीस. नाहीतर दिसून कळणार नाहीस. दिसून कळणार नाही. देशिंग सांगली. कवितेचं शीर्षक गावाचा सातबारा. ताई माई अक्का आणि भाऊ आबा आप्पा. ताई माई अक्का आणि भाऊ आबा आप्पा नक मुख मुख राहायला गावावर मारूयात का गप्पा. तुम्ही म्हणता गाव किती चांगलं आपलं होतं. तोंड भरून बोलणाऱ्या माणसांचं राज होतं. भाऊ बहन काका मामा ताय माय म्हणायचो. घरदार पार मंदिर सगळीकडे दिसायचो. एकमेकांसाठी खपताना किती वाटायचं कौतिक. पैसा माल इब्रती परास पैऱ्यानेच जुळवायचो सोयरीक. सुकाळ असो दुष्काळ झोळे रीती पाठवायची नाही. भाजी माळवं वाटसरूला देताना कंदी मन कचवचायचं नाही. माळवत कौलार असू दे घर वाटायचा गारवा नसं भीती. पोटभर खाणं तांब्याभर पाणी गावाला देताना मनात भक्ती. लगीन घर बारसं जावळ यजमानांच्या लावायचं खांद्याला खांदा. आणि कुणी गचाकलं तरी मैताच्या तिरडीला आपलाच खांदा. भजन कीर्तन प्रवचनात मान डोलवायचो आपण. एकमेकांच्या पाया पडायचो कधी जायचो नाही थकून. पेरणी काढणी मळणीत व्हायचं दाणं कमी भुसकट फार. बारो मास राबताना हात बोलता पण माणसांचंच आपण गाणं गाणार. शर्ती कुस्त्या तमाशाच्या फडात हिरव्या झाडीत पांदीत बी भेटायचो. शर्ती कुस्त्या तमाशाच्या फडात हिरव्या झाडीत पांदीत बी भेटायचो. केळी असो वा बाबूळ बनातलं काटं समद कौतिक अंगभर मिरवायचो. ओव्या भारूड अभंगनी कला असायच्या ओठी गायचो पोटातून. ओव्या भारूड अभंगनी कला असायच्या ओठी गायचो पोटातून. दमून भागून आलेले गावकरीही ऐकून द्यायचे दात मन भरून. मातीचा लावायचा बुक्का विठू रानामाळात भेटायचा. मातीचा लावायचो बुक्का विठू रानामाळात भेटायचा. शिकवणीतून साधू संतांच्या माणूस माणसात असायचा. ताई माई अक्का आणि भाऊ आबा आप्पा असं आखरीत काय घडलं झालाय रिक्ता काळीज कप्पा. असं आखरीत काय घडलं झालाय रिकामा काळीज कप्पा. शिकली सवरली आपली पोरं त्यांना माती परकी झाली का. शिकली सवरली आपली पोरं त्यांना माती परकी झाली का. जमिनीच्या वेदना परास त्यांना बंगला गाडी प्यारी का. पीक पाण्यावर विश्वास नाही म्हणून गुंठेवारी करून माय विकली. पीक पाण्यावर विश्वास नाही म्हणून गुंठेवारी करून माय विकली. आणि गावात राहून शहरासारखं सिमेंट वाळूत पिढी रंगली. मातीत पिकते ते नको म्हणतोस पोरा. मॉल स्टॉलचं विकतचं पाहिजे. पिकलंच नाही आणि पैसा बी नाही तर पोटात काय घालणार राजे. वाडा पडला पार मोडला फुटलं घर गावाचं शहर झालं म्हणतोस. वाडा पडला पार मोडला फुटलं घर गावाचं शहर झालं म्हणतोस. आणि भाकरीसाठी आणि गाडण्यासाठी उद्या माती कुठून आणतोस. आणि भाकरीसाठी आणि गाडण्यासाठी उद्या माती कुठून आणतोस. एक सांगतो भावा बहिणीनो शहरातल्या लोकांसनी हवय गाव. एक सांगतो भावा बहिणीनो शहरातल्या लोकांसनी हवय गाव. आणि आपण शहरी वागाय पायी आपल्या गावाचं घालवाय नको नाव. आणि आपण शहरी वागाय पायी आपल्या गावाचं घालवायला नको नाव. आपल्यापुढे एक कविता सादर करतोय. डोळ्यात सखये. डोळ्यात तुझ्या का सखये प्रेमाची नौबत झडते. डोळ्यात तुझ्या का सखये प्रेमाची नौबत झडते. ओठात तुझ्या का सखये दिवाने गाणे स्फुरते. डोळ्यात तुझ्या का सखये प्रेमाची नौबत झडते. ओठात तुझ्या का सखये दिवाने गाणे स्फुरते. गावात कोणत्या आलो हिरवळ जेथे तेथे. मी रान पाखरू होता आभाळ टेकते माथे. वेळूंच्या बनातून ही शीळ अशी का घुमते. डोळ्यात तुझ्या का सखये प्रेमाची नौबत झडते. गावात कोणत्या आलो हिरवळ जेथे तेथे. मी रान पाखरू होता आभाळ टेकते माथे. वेळूंच्या बनातून ही शीळ अशी का घुमते. डोळ्यात तुझ्या का सखये प्रेमाची नौबत झडते. मनाची इवली वेल का फुला फळाला येते. मनाची इवली वेल
का फुला फळाला येते तुझी या स्पर्शामधुनी अशी तरारून येते, तुझी या स्पर्शामधुनी अशी तरारून येते. मी स्वप्न कुणाचे होता का गगन ठेंगणे होते, मी स्वप्न कुणाचे होता का गगन ठेंगणे होते. डोळ्यात तुझ्या का सखे प्रेमाची नवत झडते, डोळ्यांच्या राज्यामधले मी टिपतो भाव मधुर, डोळ्यांच्या राज्यामधले मी टिपतो भाव मधुर. ओठांच्या पुष्पामधले चुंबितो हास्य तुषार. हे हळवे नाजूक गाणे, हे हळवे नाजूक गाणे का ठाव कुणाचा घेते, हे हळवे नाजूक गाणे का ठाव कुणाचा घेते. डोळ्यात तुझ्या का सखे प्रेमाची नवत झडते, ओठात तुझ्या का सखे दिवाने गाणे स्फुरते, ओठात तुझ्या का सखे दिवाने गाणे स्फुरते. डोळ्यात तुझ्या का सखे प्रेमाची नौबत झडते, नौबत झडते. करत आहे. कवितेचं शीर्षक आहे विषाचे प्रयोग. विषाचे प्रयोग. फुलपाखरेही डसतात हे मला माहीत नव्हतं, फुलपाखरेही डसतात हे मला माहीत नव्हतं. गंध शोषून पसार होतात विष पेरतात माहीत नव्हतं, फुलपाखरेही डसतात हे मला माहीत नव्हतं. गंध शोषून पसार होतात विष पेरतात माहीत नव्हतं. तसे आम्ही पाहत बसलो फुलपाखरांचे रंग, तसे आम्ही पाहत बसलो फुलपाखरांचे रंग. व्हायचेच होते तसेच झाले आयुष्य मग बेरंग, व्हायचेच होते तसेच झाले आयुष्य मग बेरंग. आता अनेक पाखरे येतात जातात गुंजारव करतात, आता अनेक पाखरे येतात जातात गुंजारव करतात. एवढंच नाही जाता जाता पुन्हा डसतात, एवढंच नाही जाता जाता पुन्हा डसतात. इतके असे झाल्यावर विषाचे प्रयोग, इतके असे झाल्यावर विषाचे प्रयोग. अमृताचे योग तर येतच नाहीत, अमृताचे योग तर येतच नाहीत. पण खरं सांगू, पण खरं सांगू विष विषही वाटत नाही, विष विषही वाटत नाही. पेज पर्व या संग्रहातील माझ्या कवितेचं नाव आहे आई. वर्तमानाच्या काळ्या सावल्या वेढतात जगण्यावर, वर्तमानाच्या काळ्या सावल्या वेढतात जगण्यावर. तेव्हा सूर्य होऊन लखलखतेस तू, वर्तमानाच्या काळ्या सावल्या वेढतात जगण्यावर. तेव्हा सूर्य होऊन लखलखतेस तू. घुसमटीच्या वेदनांनी तडतडतात आत फोड, तेव्हा कविता होऊन येतेस तू. घुसमटीच्या वेदनांनी तडतडतात आत फोड, तेव्हा कविता होऊन येतेस तू. तू म्हणतेस जगायचं तर जिद्दीने, तू म्हणतेस जगायचे तर जिद्दीने. दुष्काळातील पर्णहीन तरुणच्या मुळांच्या उमेदीने, दुष्काळातील पर्णहीन तरुणच्या मुळांच्या उमेदीने. तसं रोजचंच मरण किती अळवायचं, तसं रोजचंच मरण किती अळवायचं. ठोकर खाताच नदीप्रमाणे वाहत राहायचं, ठोकर खाताच नदीप्रमाणे वाहत राहायचं. बाबा ध्यानात ठेव काम करत राहावं, बाबा ध्यानात ठेव काम करत राहावं. शेण ही माती घेऊन, बाबा ध्यानात ठेव काम करत राहावं. शेण ही माती घेऊन ते धरणीला भार ठरशील तर अंगावर वारूळ चढते. तू म्हणतेस बाबा ध्यानात ठेव काम करत राहावं. शेण ही माती घेऊन उठते, धरणीला भार ठरशील तर अंगावर वारूळ चढते. आई कौतुकाने डोळे भरतात तुझे, आई कौतुकाने डोळे भरतात तुझे. पाठीवरून हात फिरतात तुझे. भले पण सांगावं लागत नाही तुला, भले पण सांगावं लागत नाही तुला. आतलं सलनं ही लावून घेतेस जीवाला. तू कधी कडाडणारी वीज, तू कधी कडाडणारी वीज कधी डोळ्यातली नीज, तू कधी कडाडणारी वीज कधी डोळ्यातली नीज. तू पेरलेलं काळजातलं संस्कार रूपी बीज,
तू पेरलेलं काळजात संस्कार रूपी बीज, कमरेवर हात नसणारी तू कार्यमग्न विठाई, कमरेवर हात नसणारी तू कार्यमग्न विठाई, लेकरांसाठी त्याने धाडले देवालाच तू उत्तरदायी, लेकरांसाठी त्याने धाडले देवालाच तू उत्तरदायी, म्हणून मंदिराचं गाभाऱ्याचं वाटत नाही आकर्षण, म्हणून मंदिराचं गाभाऱ्याचं वाटत नाही आकर्षण, तो भेटतोच मला तुझे घेता दर्शन, तो भेटतोच मला तुझे घेता दर्शन, तुझे घेता. चांगली कवितेचे शीर्षक आहे या कातरवेळी. या कातरवेळी पाऊस भेटला नाही, या कातरवेळी पाऊस भेटला नाही, या मुख्या मनाशी पाऊस बोलला नाही, या मुख्या मनाशी पाऊस बोलला नाही, वादळली धरती पाचोळा दाही ओर, वादळली धरती पाचोळा दाही ओर, हे रीतेच मेघही, हे रीतेच मेघही मनात हुर हुर, का मोर असाही तरी नाचतो आहे, का मोर असाही तरी नाचतो आहे, अन डोळ्यामधून पाऊस गाळतो आहे, हे पाणी सभोवताली चातक मात्र खिन्न, हे पाणी सभोवताली चातक मात्र खिन्न, का तरी दिसेना पाऊस प्रियाचे चिन्ह, का तरी दिसेना पाऊस प्रियाचे चिन्ह, ही कातरलेली रक्तात बुडाली संध्या, ही कातरलेली रक्तात बुडाली संध्या, मी कितीक बांधू क्षितिजाखाली चिंध्या, मी कितीक बांधू क्षितिजाखाली चिंध्या, मी स्मशान झालो पाऊस फिरकला नाही, मी स्मशान झालो पाऊस फिरकला नाही, मी चिता तरीही पाऊस ढळाला नाही, मी चिता तरीही पाऊस ढळाला नाही, पाऊस ढळाला नाही, या कातरवेळी पाऊस भेटला नाही, या मुक्या मनाशी पाऊस बोलला नाही, या मुक्या मनाशी पाऊस. चांगली कवितेचं शीर्षक आहे नको जीव लावू. नको जीव लावू नको हुर हुर, नको जीव लावू नको हुर हुर, जवळ जे आज जातील दूर, जवळ जे आज जातील दूर, मधुर स्वप्नांचा जागेपणी अंत, निर्माल्य फुलांची नसे याद खंत हो, निर्माल्य फुलांची नसे याद खंत, पावले पांगता झुरे एक घर, नको जीव लावू नको हुर हुर, नेत्र कटाक्षाने भुलू नको असा, बगळ्यास भेटे वेंधळाच मासा हो, बगळ्यास भेटे वेंधळाच मासा, तीराचा पडतो नदीला विसर, नको जीव लावू नको हुर हुर, जोंधळे भरात तोवर राखण, जात्यामध्ये जाता त्यांचा जीव कण हो, जात्यामध्ये जाता त्यांचा जीव कण, वापरून फेक असा जग क्रूर, नको जीव लावू नको हुर हुर, चांदण्यांचा संग क्षणाचा विसावा, चांदण्यांचा संग क्षणाचा विसावा, मृग जळ देते उन्हात चकवा हो, मृग जळ देते उन्हात चकवा, आळवीत रहा आपुलेच सूर, आळवीत रहा आपुलेच सूर, नको जीव लावू नको हुर हुर, जवळ जे आज जातील दूर, जवळ जे आज जातील दूर. आज मी काही रुबाया सादर करतो.
त्यांचं शीर्षक आहे जिवलग. जिवलग. घे जवळ उराशी नाही उद्याची रात, न नेम होईल जीवाशिवाचा घात. घे जवळ उराशी नाही उद्याची रात, न नेम होईल जीवाशिवाचा घात. घे पिऊन जगणे भरलेला जोवर पेला, मृत्यूचा जबडा कधी असतो का मिटलेला. घे पिऊन जगणे भरलेला जोवर पेला, मृत्यूचा जबडा कधी असतो का मिटलेला. ही सावली कुणाची देहावरती झुकली, ही सावली कुणाची देहावरती झुकली. मिठी सैल जराशी एकांताची पडली. तू किती जवळपण कोसांचे अंतर दिसते, तू किती जवळपण कोसांचे अंतर दिसते. मृत्यूशी जुळता नाते कुणी कुणाचे नसते, मृत्यूशी जुळता नाते कुणी कुणाचे नसते. तू कशास येशी मागे, तू कुठवर येणार, मलाच ठाऊक नाही मी कुठवर जाणार. तू सोड हात मज नकोच शिल्लक बाकी, देह मातीत जाताना जीव होतोच एकाकी. जीव कालवतो रक्तात, नाते जुळते तुटते. घरदार संपत्तीची उगी मोहिनी पडती. जगी सत्य एकची फक्त व्हावं याचे माती. गवतास तरी येणारच नवी नवी पाती, गवतास तरी येणारच नवी नवी पाती. मी एकांताची वाजवीत पुंगी बसलो, मी एकांताची वाजवीत पुंगी बसलो. गर्दीत सापांच्या एकटाच मी उरलो. मी माझे मीपण सोडून आलो मागे. उगवावे म्हणताना गाव होतसे जागे. मी लिहितो तेथे निरक्षर जमती लोक, मी लिहितो तेथे निरक्षर जमती लोक. मी बोलतो त्यांच्या कानाला नसते भोक. मी फुले उधळतो काट्यांच्या टोकावर, मी फुले उधळतो काट्यांच्या टोकावर. अतृप्त असा मी या सागर बेटावर, अतृप्त असा मी या सागर बेटावर. बघ पाठ फिरवली सुखाने कालप्रमाणे, बघ पाठ फिरवली सुखाने कालप्रमाणे. बघ हात धरून मैफलीतून गेले गाणे. ही जगण्याची कोरीच राहिली पाने, ही जगण्याची कोरीच राहिली पाने. मी पाण्यावरती पेरीत राहिलो दाणे, मी पाण्यावरती पेरीत राहिलो दाणे. मी कुठे एकटा आहे नकोच भ्रामक चिंता, मी कुठे एकटा आहे नकोच भ्रामक चिंता. मृत्यू जिवलग माझा मिरवीन मी अहंता. चिता निमित्त असते देहाची राख होण्यास, चिता निमित्त असते देहाची राख होण्यास. हे गोंडस गाणे मागे तुझ्याच आसपास, हे गोंडस गाणे मागे तुझ्याच आसपास. हे गोंडस गाणे मागे तुझ्याच आसपास, तुझ्या. चांगली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पडझड. पडझड. भेगाळला संस्कृतीचा नातेसंबंधांचा वाडा, भेगाळला संस्कृतीचा नातेसंबंधांचा वाडा. आप मतलबी वारा करे पडझड राडा, आप मतलबी वारा करे पडझड राडा. पिकावर कुरघोडी तन अमाप वाढले, पिकावर कुरघोडी तन अमाप वाढले. जुन्या जाणत्या खोडांना वाळविणे पोखरले. घर फुटले वाढल्या एका घरातच भिंती, घर फुटले वाढल्या एका घरातच भिंती. डंख नजरांचे खोल कुठे बोलायाची भीती. बांध रेटले हक्काचे शेतमळे रक्ताळले, बांध रेटले हक्काचे शेततळे रक्ताळले. भाऊ भावकीने वस्त्र स्वार्थ अस्त्राने फाडले. आळीपाळीने डोळ्यात पाणी येतच राहिले, आळीपाळीने डोळ्यात पाणी येतच राहिले. एकमेकांना पाण्यात पाहणारेच वाढले, एकमेकांना पाण्यात पाहणारेच वाढले. मॉल स्टॉल सुविधांनी घरदार हे सजले, मॉल स्टॉल सुविधांनी घरदार हे सजले. गाव ग्लोबल होताना गाव पण हरवले, गाव ग्लोबल होताना गाव पण हरवले, गाव पण हरवले, गाव पण. देशिंग सांगली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाजार. बाजार.
गावं सुधारतील बाबांनो शिका, गावं सुधारतील बाबांनो शिका, साऱ्यांनीच सांगितलं. गावं सुधारतील बाबांनो शिका, साऱ्यांनीच सांगितलं. आणि आम्ही गावढळ शिकलो सवरलो, जमवली डिग्र्यांची ट्रकभर भेंडोळी. आणि जमवली डिग्र्यांची ट्रकभर भेंडोळी. शेतीभती टाकून गावगाडा गाडून, शेतीभती टाकून गावगाडा गाडून, नोकरीच्या भक्ष्यासाठी सरपटलो सापासारखे नगरात महानगरात, सरपटलो सापासारखे नगरात महानगरात. पण ठेचलेत साऱ्यांनी कुठून आलात म्हणून, पण ठेचलेत साऱ्यांनी कुठून आलात म्हणून. वशिल्याचा चिटोरा नाही, नाही पैशांची थाली, वशिल्याचा चिटोरा नाही, नाही पैशांची थाली. नाही घराणेशाही, नाही घरंदाज, नाही घराणेशाही, नाही घरंदाज. ना बापाची संस्था, ना माईची माया, काही काही नाही. कुत्र्यानेही नगरात मग विचारले नाही, ना घर का न घाट का, न घर का न घाट का. गाव गेले दूर, गाव गेले दूर आणि शहराने जवळ घेतले नाही, गाव गेले दूर आणि शहराने जवळ घेतले नाही. पदव्यांच्या भेंडोळ्या घालायला हक्काची चूलही नाही, पदव्यांच्या भेंडोळ्या घालायला हक्काची चूलही नाही. अकलेचा कांदाच ठरवलं दिशांनी दाही, अकलेचा कांदाच ठरवलं दिशांनी दाही. आता स्वतःच उभा राहिलोय या जागतिकीकरणाच्या बाजारात, आता स्वतःच उभा राहिलोय या जागतिकीकरणाच्या बाजारात. वस्तू बनून आता स्वतःच उभा राहिलोय या जागतिकीकरणाच्या बाजारात. एक वस्तू बनून, एक वस्तूच बनून. पेज पर्व काव्यसंग्रहातील माझ्या कवितेचे शीर्षक आहे गाव बनले शहरी, गाव बनले शहरी. 2-3 शतकांचा काल पिंपळ कापला, 2-3 शतकांचा काल पिंपळ कापला. नाही गाव हे लावले, नाही देवही कोपला. 2-3 शतकांचा काल पिंपळ कापला. नाही गाव हे लावले, नाही देवही कोपला. पारावरची बैठक, पारावरची बैठक गेली दारू अड्ड्याकडे. कीर्तनातून उठून गेली पिढी नारीकडे. ओढा मायेचा आटला, ओढा मायेचा आटला, घरे कौलारू मोडली. ओढा मायेचा आटला, घरे कौलारू मोडली. गाव जेवण लुपून, गाव जेवण लुपून, आल्या घरी 4 चुली. सुना लेकांच्या संसारी माय बाप उपाशीच, सुना लेकांच्या संसारी माय बाप उपाशीच. फुले कुंड्यात सजली, फुले कुंड्यात सजली, करपते तुळशीच. फुले कुंड्यात सजली, करपते तुळशीच. नाही कुणाचा भरोसा, दारी पिंजरे टांगले, नाही कुणाचा भरोसा, दारी पिंजरे टांगले. राघू पाखरांचे थवे दूर गावातून गेले, राघू पाखरांचे थवे दूर गावातून गेले. देणे विसरे माणूस, देणे विसरे माणूस, झाले बुडवेच फार. देणे विसरे माणूस, झाले बुडवेच फार. हात पसरता मग, हात पसरता मग, खेळे पाऊस जुगार. हात पसरता मग, खेळे पाऊस जुगार. माती नापीक पोरकी, माती नापीक पेरकी, आले पीक गुंठेवारी. माती नापीक पोरकी, आले पीक गुंठेवारी. कमरेचेही काढून गाव बनले शहरी, कमरेचेही काढून गाव बनले शहरी, गाव बनले चांगली. माझ्या कवितेचे शीर्षक आहे पाखरं. पाखरं. घरटे बांधून दिले तरी पाखरं राहायला येत नाहीत, घरटे बांधून दिले तरी पाखरं राहायला येत नाहीत. पसरून दाणे ठेवले म्हणून पाखरे गाणे गात नाहीत. सत्तेच्या दहशतीने चोची मिटून घेत नाहीत, सत्तेच्या दहशतीने चोची मिटून घेत नाहीत. फळांच्या पुरस्कार खुर्च्यांनी पिंजऱ्यात येऊन फसत नाहीत, फळांच्या पुरस्कार खुर्च्यांनी पिंजऱ्यात येऊन फसत नाहीत. बेगडी सौंदर्याला भुलून पाखरं होत नाहीत आपली, बेगडी सौंदर्याला भुलून पाखरं होत नाहीत आपली. निरपेक्ष झाडावरच झुलतात, त्यांना कळतात भाव नकली, त्यांना कळतात भाव नकली. सांगली. कवितेचं शीर्षक आहे झाडे. झाडे हिशोब ठेवत नाहीत, किती सोसले उन्हाळे, किती झेलले पावसाळे.
झाडे हिशोब ठेवत नाहीत, किती सोसले उन्हाळे, किती झेलले पावसाळे, जगण्यासाठी गाडून घेतले किती खोल, जगण्यासाठीच गाडून घेतले किती खोल, आणि वांछील जो जो ते ते देण्यासाठी आयुष्याचे दिले किती मोल, आयुष्याचे दिले किती मोल. झाडे हिशोब ठेवत नाहीत, कुणी कळ्या खुडल्या फुले होण्याआधी, झाडे हिशोब ठेवत नाहीत, कुणी कळ्या खुडल्या फुले होण्याआधी, कुणी घातले घाव वर्मी बहरण्याआधी, किती चुली पेटल्या किती गरजा भागल्या, किती चुला पेटल्या किती गरजा भागल्या, किती जणांच्या मोक्षासाठी फांद्या फांद्या तुटल्या. झाडे हिशोब ठेवत नाहीत, सुखदुःखाचा पापपुण्याचा सोसल्या भोगल्याचा. ते असतात स्थितप्रज्ञ संतांसारखे, ते असतात स्थितप्रज्ञ संतांसारखे. खेद ना आनंद दिल्या घेतल्याची नोंद घेण्यास नसते त्यांना उसंत, उलट त्यांना सतावते एकच खंत, उलट त्यांना सतावते एकच खंत. सारे सारे घेऊनही माणसं अजून का असमाधानी, सारे सारे घेऊनही माणसं अजून का असमाधानी. उन्हात पानांचे हात पसरून झाडे मागतात पसायदान, उन्हात पानांचे हात पसरून झाडे मागतात पसायदान. माणसांसाठी गाता यावीत हिरवी हिरवी गाणी, माणसांसाठी गाता यावीत हिरवी हिरवी गाणी, हिरवी हिरवी. कविता घेऊन येतोय. कवितेचं शीर्षक आहे चक्रीवादळात. चक्रीवादळात होतं होत्याचं नव्हतं, चक्रीवादळात होतं होत्याचं नव्हतं. आभाळभर उडतो पाचोळा माती धूळ आधी, आभाळभर उडतो पाचोळा धूळ माती आधी. अस्तित्वाचे चेहरे बदलतात, घरे दारे पत्रे आणि जुने जाणते खोडेही उन्मळतात. क्षणात हाहाकार पुन्हा डागडुजी, क्षणात हाहाकार पुन्हा डागडुजी. पुन्हा पेरणी आयुष्याची, पुन्हा पेरणी आयुष्याची. पण भरवसा देता येत नाही, पुन्हा आपत्ती येणारच नाही याची. पण भरवसा देता येत नाही, पुन्हा आपत्ती येणारच नाही याची. जागतिकीकरणात अशीच उलथापालथ, जागतिकीकरणात अशीच उलथापालथ. यंत्र तंत्र मंत्र गावं नगरं हेही बदलतात चेहरे. आणि आता कोरोनाच्या महामारीतही बदलतात लपवतात चेहरे. आणि कोरोनाच्या महामारीत आपली वाटणारी माणसेही बदलतात लपवतात चेहरे. पण तेव्हाही शोधू पाहते माती, पण तेव्हाही शोधू पाहते माती. माणूसपणाचे बीज बावरे, तेव्हाही शोधू पाहते माती. माणूसपणाचे बीज बावरे, माणूसपणाचे बीज बावरे. आज माझ्या कवितेचं शीर्षक आहे धागा. पाय ठेवू तेथे आता भरवसा नाही, पाय ठेवू तेथे आता भरवसा नाही. स्फोट हल्ला कोठे होईल याचा नेम नाही. आलिंगन देऊ तेथे बरगड्यांचा काच, आलिंगन देऊ तेथे बरगड्यांचा काच. काळीज कुठेच नाही होई विषाणूंचा भास, काळीज कुठेच नाही होई विषाणूंचा भास. अहिंसेचा रस्ता कसा रक्ताने माखला, आरशातला माणूसही आहे का आपला, आरशातली माणूसही आहे का आपला. सहिष्णुतेचे अमृत विष कसे झाले, रक्तामासाचे बांधव दानव कसे झाले. जात नाही डोक्यातून अशी जात व्याली, जात नाही डोक्यातून अशी जात व्याली. माणुसकीच्या धर्माला वांझ फळे आली, दार बंद संस्कृतीत द्वेष नाही द्वेष, दार बंद संस्कृतीत प्रेम नाही द्वेष. पोटासाठी धावताना आठवतो का देश, पोटासाठी धावताना आठवतो का देश. तडफडताना बळी हेलावेना कोणी, कातळ फुटे तरीही काळजांना पाणी. सीमा भेदून गोळ्यांचा भडीमार होतो, सीमा भेदून गोळ्यांचा भडीमार होतो. धुमसणाऱ्या रक्ताचा तरी बर्फ का होतो, धुमसणाऱ्या रक्ताचा तरी बर्फ का होतो. सुरक्षित जगण्याची चुकली का जागा, सुरक्षित जगण्याची चुकली का जागा. आता तरी माणुसकीचा बांधावा धागा, आता तरी माणुसकीचा बांधावा धागा, आता तरी माणुसकीचा बांधावा धागा, बांधावा धागा. त्या कवितेचं शीर्षक आहे लेखणी.
बळीराजाच्या घामाची शाई माझ्या लेखनीत, बळीराजाच्या घामाची शाई माझ्या लेखनीत, घुसे नांगर होऊन शोषकांच्या काळ जात. बळीराजाच्या घामाची शाई माझ्या लेखनीत, घुसे नांगर होऊन शोषकांच्या काळ जात. टोळ धाड दलालांची तेव्हा गोफन लेखनी, टोळ धाड दलालांची तेव्हा गोफन लेखनी, अव कृपाळू निसर्ग तेव्हा देई धीर पाणी. माती माय जित्रापांना करे तहान व्याकुळ, माती माय जित्रापांना करे तहान व्याकुळ, तेव्हा लेखनीच्या नेत्री येते आभाळ भरून. मन गलबले घाले अविचारास आवर, रात सरण्यास करे आत्मबलाचा जागर. खुरप्याचे रूप घेई कधी तन करे साफ, यावे पीक तरारून असा विनतसे गोफ. बळीसाठी काळी आई तशी देखणी लेखनी, बळीसाठी काळी आई तशी देखणी लेखनी, देते समाधान जसे मेघ भरले गगनी. माझी लेखनी त्रिशूळ कधी त्रिशूळाची कुरी, माझी लेखनी त्रिशूळ कधी त्रिशूळाची कुरी. कधी जागवी वेदना कधी बीज पेरे उरी. महादेव पार्वतीला पाहे लेखनी शेतात, महादेव पार्वतीला पाहे लेखनी शेतात. कृषी संस्कृतीचा झेंडा तिच्या शब्दांच्या हातात, कृषी संस्कृतीचा झेंडा तिच्या शब्दांच्या हातात, तिच्या शब्दांच्या